नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. कारवारच्या माजाळी श्री रामनाथ देवाली कार्तिक पुनव. कारवार तालुक्याच्या माजाळी ग्रामदेव श्री रामनाथ देवाली वार्षिक कार्तिक पुनवचा उत्सव आयतवार 17 आणि 18 नोव्हेंबराक आसून 17 नोव्हेंबराक श्री रामनाथ देवाली पालखी सकाळी 11 वाजताना श्रीची उत्सव मूर्ती पालखेत विराजमान जाऊन गांवगिरीच्या माजाळी मार्गान वनात प्रस्थान झाली. मार्गारमध्ये प्रत्येक तोन्नात शेळ्ये भेट देऊन सेवा अर्पण करतात आणि वनात पावतरेत पालखेतल्यान श्रीची मूर्ती श्री महादेवाला देवळात दवरून पूजेचो कार्यक्रम जाता आणि रात्रीन 8 वाजताना वनभोजन जाता. नंतर रात्री रथात श्रीची मूर्ती विराजमान जाऊन ढोल ताशाच्या गजरात देवते देवळात पूजा जाता. रात्री 11:30 सुमाराक परत येताना वाटेर तोन्नात भक्ताली आरती म्हळ्यार तळे स्वीकारते येतात. साधारण सकाळी 4:30 ते 5 वाजताना रथ सातेरी देवळाकडे पावता. तेजे पयलीं सातेरी देवळाकडे मनोरंजनासाठी दशावतार खेळाचे आयोजन सुरू उरता. तसेच सकाळी 5:30 वाजताना पारंपारिक एक वाफर नावाचो हवेचेर वयचो होड आकाराचो रंगीबेरंगी आकर्षक फुलेन सजयिल्लो हाटो सोडतात. सकाळी 7:30 वाजताना रथ परत तोन्नात आरती घेऊन दनपारा रामनाथ देवळाकडे येताना सगळ्या तोन्नातल्या आरती स्वीकार येतपर्यंत दनपारा सुमार 1 ते 1:30 वाजता अशी ही पारंपारिक माजाळी श्री रामनाथ देवाली कार्तिक पुनवेची जात्रा जाता. कारवार माजाळीच्या या जागृत श्री रामनाथ देवाली ससाय प्रत्येक भक्ताल्या मनामनात आसा. आपली इच्छिल्ल्या कामाक देव पावता अशी आख्यायिका भक्ताल्या मनात सदैव आसा. म्हण या श्री रामनाथ देवाच्या जात्रेक भाविक जास्तीत जास्त संख्येत उपस्थित राहतात हे विशेष. नमस्कार. डाल दे. जेवू कडे या तुम्ही अरे श्लोक होत रे उठून रे. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हटल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार.